विठ्ठल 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 रामकृष्ण हरी. ओवी ज्ञानोबरायांची एक तरी ओवी अनुभवावी. ज्ञानोबरायांच्या ज्ञानेश्वरीमधून अनुभव घेणं आणि अनुभवासाठी ज्ञानोबराया ज्ञानेश्वरीच्या प्रत्येक ओळीमधून आपण केलेल्या कर्माचं फळ हेच आपण भोगत असतो. पण अपेक्षा आपण करतो की केलेलं कर्म काय आहे, काय कार्य करतो, काय कर्म करतो, यापेक्षा माणसाची उपासना कशी आहे, भक्ती कशी आहे, सेवा कशी आहे, याहीपेक्षा माणसं फक्त अपेक्षा करतात. आणि अपेक्षा करतात याचा अर्थ अपेक्षा करण्यापूर्वी आपण काय कर्म करतो, कर्माची प्रशंसा काय, कर्माची जी प्रसिद्धी आहे, प्रस्तावना आहे, कर्म कुठल्या कारणासाठी का करतो याची जाणीव होणं फार गरजेचं आहे. कारण मनुष्याला केलेलं कर्म हेच कर्मफळ देतं आणि फळाचं कार्य जर असेल तर कर्म हेच आहे. याचा अर्थ देणारा आणि घेणारा, कर्म करणारा जो कर्म करतो त्या कर्माचं फळ त्याला मिळत असतं. केलेलं कर्म आहे आणि केलेल्या कर्माचं फळच त्याला जर मिळत असेल तर इतर अपेक्षा का कराव्यात. म्हणून या विश्वामध्ये, या जगतामध्ये मनुष्य कर्मफळ निश्चित आहे. याचा अर्थ कर्माचं फळ जर निश्चित आहे तर काय कर्म करावं हेही मनुष्य प्राण्याने विचार करून कर्म करावं. आणि हे कर्म करण्याकरता ज्ञानोबराया सर्वांना एक दृष्टांत देतात की बाबांनो, एक शेतकरी असतो आणि शेतकरी हा शेतीची मशागत करतो. शेतीची प्रतवारी जसं असेल, तिचा भूगर्भ जसा असेल त्याप्रमाणे त्या शेतामध्ये काय पेरावं, काय न पेरावं, कुठलं पीक घ्यावं, कसं घ्यावं, मशागत कसं करावी, हे सर्व तो जाणीवपूर्वक कर्म करतो. कर्म करत असताना शेतकरी त्या शेतामध्ये नांगरट पाळी सर्व करत असतो आणि कुठेतरी एखाद्या बियाची पेरणी करत असतो. आता पेरणी करताना तो शेतकरी कोणाला सांगत नाही की मी उद्या ज्वारी पेरणार आहे, उद्या मी भुईमूग पेरणार आहे, मी उद्या साळी पेरणार आहे, मी उद्या गहू पेरणार आहे, काही सांगत नसतो. आणि कोणालाही माहीतही नसतं की काय कर्म यानं केलं, काय कुठलं पेरलं हे कळत नाही. नांगरट करताना पाहिली होती, त्याच्यानंतर पाभार पाहिली होती, पण पाभारी मूठ सोडणारा काय सोडत होता हे माहीत नाही. म्हणून काही कालांतरानं त्या शेतकऱ्याने ज्या शेतामध्ये मशागत केली, पेरणी केली आणि ती पेरणी केल्यानंतर एक वाटसरू जाताना पाहिलं होतं पेरणी करत आहे, काय पेरणी केली विचारलं नाही, पुसलं नाही. पण काही 8-10 दिवसांनी पुन्हा 15 दिवसांनी पुन्हा त्या रस्त्यानं क्रमण करत असताना त्याला कळालं की बाबा या जमिनीमध्ये यानं ज्वारी पेरली. कारण असणारे ज्वारीचे असणारे ते अंकुर त्याला दिसले आणि त्याच्यावरून विचार केला की यानं हे ज्वारी पेरली. याचा अर्थ ज्वारी पेरल्यानंतर त्यानं त्या असणाऱ्या क्षेत्राचा विचार केला. क्षेत्राचा विचार करून त्या क्षेत्रामध्ये असणाऱ्या ज्वारीचं पीक, त्याचे असणारे कोंब, याचा अर्थ त्याची उगवण कशी आहे, या सर्व विचार करून त्यानं त्याचा अंदाज जोडला की ह्या माणसाला किमान या एकरामध्ये 20 पोती ज्वारी होईल, असं जाणारा येणाराही कथन करत होता. आता शेतकरी सुद्धा कथन करत होता की शेतकरी विचार करत होता की आपण पेरणी केली, आपल्यालाही या ठिकाणी 20 पोती घडतील. त्याने विचार केला, पण त्यानं असं नाही विचार केला की ज्वारी पेरल्यानंतर त्यानं भाताची अपेक्षा नाही केली, ज्वारी पेरल्यानंतर त्यानं भुईमुगाच्या शेंगाची अपेक्षा नाही केली. कारण त्यानं जे पेरलं त्याला माहिती होतं की आपण काय पेरलं म्हणजे आपल्याला काय भेटलं जाईल हे शेतकऱ्याला परिपूर्ण महत्त्वाचं. तसं प्रत्येक माणसानं आपल्या जीवनामध्ये काय कर्म केलं, कर्माची जोपासना कशी केली, अर्थात जे कर्म केलं तर भगवान परमात्म्याचं चिंतन केलं असेल, भजन केलं असेल,
त्याचं गुण गायला असेल, त्याच्या सेवा केली असेल, 9 प्रकारची सेवा केली, पण कुठल्या प्रकार सेवा केली हे त्याला माहिती आहे. म्हणजे ज्या कर्माचं, ज्या भक्तीचं स्वरूप आहे, सकाम भक्ती आहे, निष्काम भक्ती आहे, त्याप्रमाणे त्याला फळ भेटलं जातं. म्हणून ज्ञानोबा शेतकऱ्याचं दृष्टांत देऊन, शेतकऱ्याचं उदाहरण देऊन तुम्हा सर्व जगताला सांगतात की बाबा रे, जैसे क्षत्री जे पेरिजे, जैसे क्षत्री जे पेरिजे, ते वाचून आनन निपजे, का पाहिजे त्याचे देखिजे दर्पणाद्वारे. हे ज्ञानोबऱ्यांची ओवी आहे. अध्याय ज्ञानोबऱ्यांच्या ज्ञानेश्वरीतल्या 4था अध्याय आहे. भगवद्गीतेच्या 12व्या श्लोकामध्ये असणारे ओवीचा क्रमांक आहे 74 क्रमांकाची ओवी. आणि त्या 74 क्रमांकाच्या ओवीमध्ये ज्ञानोबराया एका शेतकऱ्याचं दृष्टांत देतात की शेतकऱ्याचं दृष्टांत पहा. शेतामध्ये, शेतीमध्ये मशागत करत असताना आणि कुठल्या पिकाची पेरणी केली, याचा अर्थ जर त्या क्षेत्रामध्ये ज्याने ज्वारीची पेरणी जर केली असेल त्याला ज्वारीच मिळणार आहे. याचा अर्थ दुसरं काही मिळणार नाही. गहू नाही मिळणार तिथं, शेंगदाणा नाही मिळणार तिथं महाराज. याचा अर्थ जसं पेरणी केली तसं माणसानं तुम्ही कशी भक्ती केली. आणि म्हणून हरिपाठामध्ये भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती, आणि बळे विना शक्ती बोलू नये. याचा अर्थ जर भाव आहे तर भक्ती आहे, आणि जर भक्ती जर केली तर 100% मुक्ती आहे. याचा अर्थ भावाशिवाय भक्ती नाही आणि भक्तीशिवाय मुक्ती नाही. याचा अर्थ भाव बळे आकळे, एरवी नाकळे. भावाचं बळ जर असेल तर आकळलं जातं. म्हणून मनुष्य प्राण्यानं कर्म आहे, काय कर्म केलं त्याच कर्माचं फळ कसं असेल हे जाणून घेण्यासाठी ज्ञानोबरायाने दृष्टांत सांगितला की बाबा रे, जैसे क्षत्रिजे पेरिजे, ते वाचून आनन दिशे, का पाहिजे त्याची देखील दर्पणाद्वारे. आणि दुसरा दृष्टांत असा आहे की आपण आरसासमोर ठेवत असतो. आरशासमोर पाहताना माणसं श्रीमुख पाहतात, पण श्रीमुखामधले असणारे कोणी कोणी डोळ्याकडे पाहतं, आपले डोळे कसे म्हणून डोळ्याला निरखून पाहतं, त्याला डोळेच दिसतात. कोणी माणसं आपलं श्रीमुख पाहत असताना कदान काळी आपल्या गालावरचे असणारे डाग म्हणा, गाल कसा आहे ते पाहतात. तेव्हा गाल फुगवून कोणी पाहतं, गाल आत घालून कोणी पाहतं. याचा अर्थ त्याची देखीजे, कारण जे पाहिजे ते देखीजे दर्पणाद्वारे. जसं आरशाच्या मार्फत जसं तुम्ही पाहता तुम्हाला तेच दिसतं, तसं शेतकऱ्यानं जशी शेतीमध्ये मशात गेली, ज्या बियाची पेरणी केली तेच बी मिळणार आहे. तसं मनुष्य प्राण सुखाच्या प्राप्तीकरता, सुखाच्या प्राप्तीच्या फळाकरता, सुखप्राप्तीकरता कर्म केले पाहिजे. आणि ते कर्म करताना पहिला विचार करावा की आपण काय कर्म केले, आणि काय कर्म केल्यानंतर आपण फळाची अपेक्षा न करता तर फळ भेटल्याशिवाय राहत नाही. म्हणून ज्ञानोबराने एका शेतकऱ्याचा दृष्टांत देऊन, आरस्याचा दृष्टांत देऊन तुम्हा सज्ञान लोकांसाठी, ज्ञान निवृत्ती होण्यासाठी ज्ञानच उपयोगाचं आहे, आणि ते ज्ञान तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. म्हणून जसे क्षेत्री जे पेरिजे, ते वाचून आनन दिशिजे निपजे, का पाहिजे त्याची देखील दर्पणा झाली. जे पाहिजे ते दिसतं. याचा अर्थ जसं जसं तुम्ही कर्म कराल, कर्माचं फळ तुम्हाला तसं प्राप्त झाल्याशिवाय राहणार. फक्त कर्माच्या फळाचे वेगवेगळ्या अपेक्षा करण्यात काही अर्थ नाही. वाया जाणारा वेळ आहे. आणि उघड भगवान परमात्म्याकडं याचना करायची, मागणी करायची, पण कर्माचा विचार करा. म्हणून या ठिकाणी ज्ञानोबरायांच्या ज्ञानेश्वरीतल्या एक ओवीचा सामान्य शेतकऱ्याचा दृष्टांत देऊन, सामान्य प्रत्येकाच्या घरातला आरसा आहे, आरसा वेगळं काहीच दाखवत नाही. जे तुम्ही पाहिजे पाहत आहात तेच दाखवतं. तसं या ठिकाणी जे तुम्ही शेतीमध्ये पेरणी केली, जसं कर्म केलं त्या कर्माचे फळ तसंच तुम्हाला मिळणार. रामकृष्ण हरी.